Subscribe to Awaaz today. Click on the bell icon for latest national and international buzzing news. राज्यपाल भगत सिंह कोश्यारी यांनी आज रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यातील पूरग्रस्त भागांना भेटी दिल्या आहेत। दरम्यान रायगड जिल्ह्यातल्या महाड तळी येथील दरडग्रस्त भागाची त्यांनी पाहणी केली आहे। यावेळी त्यांनी या दुर्दैवी घटनेबाबत दुःख व्यक्त केलंय। यावेळी बोलताना ते म्हणाले की अशा प्रकारे दुर्घटनेत गाव नष्ट होणे ही महाराष्ट्रातील पहिली किंवा कमीत कमी घटनांपैकी एक आहे। यामध्ये अनेक परिवार मृत पावलेत। या दुःखात पंतप्रधान, मुख्यमंत्री आम्ही सर्व दुःखी आहोत। या घटनेत झालेल्या हानीची भरपाई होणं कठीण आहे, परंतु वाचलेल्या नागरिकांचे पुनर्वसन करण्याचा जास्तीत जास्त सुविधा देण्याचे प्रयत्न केंद्र व राज्य सरकार एकत्र येऊन करतील असं ते म्हणालेत। दरम्यान या घटनेत मृत पावलेल्या व्यक्तींना कोश्यारी यांनी श्रद्धांजली अर्पण केली आहे। या पाहणी दौऱ्यावेळी रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री आदिती तटकरे, आमदार भरत गोगावले व इतर अधिकारी उपस्थित होते। ये लगता है इस प्रकार की घटना पूरे के पूरे गांव का जाना शायद महाराष्ट्र के लिए ये पहली घटना होगी या बहुत कम ऐसी घटनाएं होंगी। इससे सारे परिवार खत्म हो गए, हम सब दुखी हैं। स्वयं प्रधानमंत्री जी दुखी हैं, मुख्यमंत्री जी आपके बीच में आके गए हैं। अब क्योंकि जो हो गया है उसके लिए कुछ भी करना कठिन है, लेकिन हम कोशिशें करेंगे, प्रदेश सरकार भी और केंद्र सरकार की भी, कि जो भी लोग बचे हैं उनके लिए हम रिहेबिलिटेशन करें, उनके लिए जो भी सुविधा हो सकती है सुविधा दें। और इसके लिए दोनों सरकारें, केंद्र और प्रदेश मिलकर के दोनों काम करेंगी। मैं सभी जो इसमें दिवंगत हुए हैं उन सबको श्रद्धांजलि अर्पित करता हूं और भगवान से प्रार्थना की उनको शांति प्रदान करें। और आप सबसे भी यही निवेदन है कि इस काम में सकारात्मक सहयोग देंगे तो हम हल निकाल पाएंगे प्रदेश और केंद्र में। गेले 6 दिवस म्हणजे 5 दिवस कंटिन्यू संपूर्ण अगदी एनडीआरएफ TDRF आणि इथले ग्रामस्थ, कार्यकर्ते सगळे आणि टोटल शासन प्रशासन सगळ्यांनी जेवढं त्यांना करायचं होतं तेवढी मेहनत केली, पोलिसांपासून सगळ्यांनी। पण आमचं दुर्दैव इथे 31 लोक आम्हाला नाही मिळू शकले आणि म्हणून गव्हर्नमेंटने जे काही डिक्लेअर केलंय आणि आज स्वतः राज्यपाल महोदय आपल्या इथं आलेले आहेत। आम्ही धन्यवाद आहोत की त्यांनी इथे पाणी पण केलेले आहे, नुसतं आलेले नाही, तक्रार अर्पण केलेले त्यांना। आणि त्यासाठी आज आम्ही हे जे काय आता आहे आम्हाला मिळेल ते आम्ही आता बघूया, परंतु महोदय आपल्याला विनंती आहे की ह्या लोकांचं आता आम्ही पुनर्वसन करायचं ठरवलेलं आहे। तळी येथे घडलेली घटना ही अतिशय दुर्दैवी असून येथील स्थानिकांना सर्वांनी एकत्र येऊन मदत करणं गरजेचं आहे। आवाज टुडेसाठी श्वेता भोरांचा रिपोर्ट, रायगड। Subscribe to Awaaz today. Click on the bell icon for latest national and international buzzing news.